मित्रांनो, आपल्याला माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत जर आपल्या शाळेमध्ये लॉग इन करून त्यामध्ये माहिती अपलोड करायची आहे तर त्यासाठी काय करावं बघा। प्रथमतः आपण गूगलमध्ये जाऊ। गूगलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी www.schoolportal या साईटवरती गेलो आणि ह्या साईटला क्लिक केलं। आता या ठिकाणी बघा स्कूल पोर्टल ओपन झालेलं आहे। याच्यामध्ये मी परत या साईटवरती जातो आहे आणि इथे गेल्यानंतर स्कूल पोर्टलला बघा या ठिकाणी अशी विंडो ओपन झाली। या विंडोमध्ये यूजर आय डी टाकायचा आपल्याला। यूजर आय डी म्हणजे आपला U- नंबर 2709123। मी एका शाळेचं प्रासंगिक स्वरूपामध्ये आपल्याला सांगतो आहे। 7501 हा U- क्रमांक घेतला आणि पासवर्ड घेतो आहे मी। कॅप्चा टाकतो आहे। लॉग इन करतो आहे। तर बघा या ठिकाणी आपल्या शाळेचं लॉग इन झालेलं आहे। लॉग इन झाल्यानंतर जर तुम्ही बघाल तर या ठिकाणी बघा इथे वरती कॉर्नरला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा इथे विंडो दिसते आहे। या विंडोला मी क्लिक केलं तर आता या ठिकाणी अशा प्रकारची विंडो ओपन झाली आणि यामध्ये माझ्या शाळेचं लॉग इन झालेलं आहे। आता इथे बघा वृक्षारोपण इथे आपण एक घटक दिलेला आहे, विद्यार्थी वर्ग सजावट, नंतर उत्पादकाच्या आवारात पर्यावरण संरक्षण, हातभार लावणे व वृक्षाचे रोपण व जोपासना। आता इथे मला फाईल चूज करायची आहे, पण फाईल चूज करताना एक बाब मात्र लक्षात घ्यायची, ही फाईल माझी PDF स्वरूपामध्ये असली पाहिजे। मी ती फाईल PDF मध्ये केलेली आहे आणि ती फाईल आता मी इथून चूज करतो आहे। तर या चूज या ठिकाणी ऑप्शनमध्ये मी गेल्यानंतर इथे बघा माझ्याकडे फाईल आलेल्या वृक्षारोपणाची मी नाव करून ठेवलं, रिनेम करून दिलं होतं। ही फाईल मी घेतली आणि या ठिकाणी बघा तर ती फाईल सिलेक्ट झाली आपोआप। आता इथे विद्यार्थी वृक्षारोपण करून वृक्षाचे संवर्धन करतात, पाणी देतात, यामध्ये परत मी माहिती लिहितो। यामधून माझ्या मुलांच्या एकमेकांच्या सहकार्य तसेच वृक्षाचे जतन करणे, निगा राखणे, काळजी घेणे, त्याचप्रमाणे वृक्षाचे आपल्या जीवनात किती अनन्यसाधारण महत्त्व आहे याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण होते। तसेच पर्यावरणाचा ऱ्हास न करता त्याचे जर संवर्धन केले तर आपले आयुष्य सुकर होईल। तसेच आपल्या येणाऱ्या पिढ्या ह्या उत्तम जीवन जगतील। आता बघा याप्रमाणे ही माहिती या ठिकाणी मी भरलेली आहे आणि माहिती भरल्यानंतर तुम्ही जर बघाल तर बघा इथे या ठिकाणी फोटो पण आलेला आहे चूज फाईल केल्यानंतर आपण ही माहिती पण भरलेली आहे। आता ही संपूर्ण जी माहिती तयार झाली ना, ही माहिती आपण जसं जसं खाली जाऊ त्याप्रमाणे खाली गेल्यानंतर बघा इथे जतन करा आणि अंतिम करा असं लिहिलेलं आहे। आपण प्रथमतः पूर्ण माहिती संपूर्ण मुद्द्यांची माहिती भरलेली नाही, त्यामुळे सुरुवातीला आपण 2 फोटो टाकलेले होते। इथे वरती जर तुम्ही बघाल तर या ठिकाणी बघा इथे एक पहिल्यांदा आपण वर्ग सजावटीचं घेतलं, नंतर आपण वृक्षारोपणाची दुसरी फाईल घेतलेली आहे। अशा प्रकारचे मुद्दे एक पूर्ण केल्यानंतर जर माझे पूर्ण मुद्द्यांची माहिती जर झाली नसेल तर मी फक्त सुरुवातीला जतन करा असं म्हणेल आणि जर पूर्ण मुद्द्याची माहिती जर भरून झाली तर अंतिम करा असं म्हणेल। पण जर काही मुद्देच झाले तर फक्त मी जतन करा याच्यावर क्लिक करतो आहे आणि जतन करा याच्यावर क्लिक केल्याबरोबर बघा आपला डेटा यशस्वीरित्या सेव्ह झाला असं इथं आलेलं आहे। म्हणजे परत जर मला माहिती माझ्या या
स्टुडंट पोर्टलवर किंवा शाळेच्या पोर्टलवर जर टाकायची असेल तर परत मी ती साईट ओपन करेन आणि परत ओपन करून मी त्या ठिकाणी परत आपल्याला माहिती टाकता येईल. अशा प्रकारे मी एकंदरीत्या माझी माहिती अपलोड करू शकतो आणि अपलोड केल्यानंतर त्याच्या प्रासंगिक जी माहिती असेल ते ह्या 1000 शब्दांमध्ये किंवा त्यापेक्षा कमी शब्दांमध्ये आपल्याला ती माहिती इथे करता येईल, भरता येईल आणि ते भरल्यानंतर मग सरते शेवटी संपूर्ण माहिती झाल्यानंतर आपण ती अंतिम करा याप्रमाणे आपल्याला सेव्ह करता येणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.